we discussed the properties of parallelogram. That means the given was quadrilateral is a parallelogram, and by that way we proved the different properties of parallelogram. Now in this test for parallelogram, here the properties are given, then we have to prove that the quadrilateral is a parallelogram. म्हणजे या ठिकाणी प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत, त्या पॅरलेलोग्रामच्याच प्रॉपर्टीज आहेत, पण त्यावरून आपल्याला तो क्वाड्रिलॅटरल हा पॅरलेलोग्राम आहे हे प्रूव्ह करायचंय. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पॅरलेलोग्रामच्या दुसऱ्या प्रॉपर्टी या ठिकाणी प्रूव्ह झाल्या की तो क्वाड्रिलॅटरल हा पॅरलेलोग्राम आहे हे आपल्याला सांगता येतं. मग त्यासाठी आपण सेगमेंट पी आर काढलेला आहे, म्हणजे हे दोन ट्रायंगल तयार केले, तर हे दोन ट्रायंगल आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहेत. तर प्रूफ इन ट्रायंगल पी क्यू आर अँड ट्रायंगल आर एस पी, हे नाव लिहितानाच आपण करस्पॉन्डन्स नुसार नाव लिहायचं. मग सेगमेंट पी क्यू कॉन्ग्रुएंट सेगमेंट आर एस, सेगमेंट क्यू आर कॉन्ग्रुएंट एस पी, या दोन्हीसाठी आपण या ठिकाणी लिहू शकतो गिव्हन. आणि तिसरा एलिमेंट हा आहे सेगमेंट पी आर. सो सेगमेंट पी आर कॉन्ग्रुएंट सेगमेंट आर पी, याला कारण लिहायचं कॉमन साइड. देयरफॉर ट्रायंगल पी क्यू आर कॉन्ग्रुएंट ट्रायंगल आर एस पी बाय एस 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 टेस्ट. एस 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 टेस्ट ने हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट झाले. मग आपल्याला हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट सांगता येतील. मग अँगल, आता या आर चं नाव अँगल पी आर क्यू कॉन्ग्रुएंट अँगल पी आर क्यू, तर इकडं आर पी एस corresponding angle of congruent triangle. मग and they are alternate angles. हे दोन्ही अल्टरनेट अँगल्स आहेत. जर या दोन लाईन पॅरलल लाईन ऍज अ पॅरलल लाईन जर कन्सिडर केल्या आणि ही ट्रान्सव्हर्सल कन्सिडर केली तर हे alternate angle होतात. मग alternate angles are congruent, then these two lines are parallel. तर by alternate angle test segment PS parallel segment QR, याला स्टेप नंबर 1 लिहायचं. मग तसंच या ठिकाणी ही जोडी पण आपल्याला घेता येईल. हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट असतील. मग अँगल पी चं नाव अँगल क्यू पी आर कॉन्ग्रुएंट अँगल एस आर पी करस्पॉन्डिंग अँगल ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल अँड दे आर alternate angles. Therefore, by alternate angle test, segment PQ parallel segment RS, step number 2. Now from 1 and 2 we can write. In equation 1 we got these two sides are parallel, and in the second equation we got PQ parallel RS. That means opposite sides are parallel, therefore it is a parallelogram. So from 1 and 2 we can write quadrilateral PQRS is a parallelogram. Hence proved.
Now next test is, in this the opposite sides are congruent. This property is given, then we have to prove that quadrilateral is a parallelogram. So proof. Here let measure of angle P is equal to measure of angle R is equal to x degree, and measure of angle Q is equal to measure of angle S is equal to y degree. Now it is a quadrilateral, so measure of all angles, sum of measure of all angles is 360. So in quadrilateral PQRS, measure of angle P plus measure of angle Q plus measure of angle R plus measure of angle S is equal to 360. So angle P is x plus y plus x plus y is equal to 360. So it becomes 2x plus 2y is equal to 360. याला या इक्वेशनला 2 न जर डिवाइड केलं तर या ठिकाणी येईल x plus y is equal to 180. या इथं कारण लिहू शकतो डिवाइडिंग इक्वेशन बाय 2. हे कारण या ठिकाणी आपण लिहू शकतो. मग x plus y is equal to 180. मग या ठिकाणी x च्या जागी आपण p घेतलं आणि y च्या जागी q घेतलं तर हे दोन अँगलची बेरीज 180 आहे. मग त्याप्रमाणे लिहायचं टेक measure of angle P plus measure of angle Q is equal to 180. मग या ठिकाणी ही इंटिरियर अँगलची जोडी होते. मग बाय इंटिरियर अँगल टेस्ट सेगमेंट PS parallel सेगमेंट QR, स्टेप नंबर 1. आता याच जोडीच्या ठिकाणी x च्या जागी p घेतलं आणि y च्या जागी s घेतलं, q घ्यायच्या ऐवजी s घेतलं तर या दोघांची बेरीज 180 व्हायली याप्रमाणे. मग या दोघांची बेरीज 180 होते, ही पण जोडी इंटिरियर अँगलची आहे. मग इफ इंटिरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी देन these two lines are parallel. तर similarly we can write measure of angle P plus measure of angle S is equal to 180. Therefore by interior angle test we can write segment PQ parallel segment RS, step number 2. Therefore from 1 and 2 we can write quadrilateral PQRS is a parallelogram. Hence proved. Now in this test, if a pair of opposite side is parallel and congruent, then the quadrilateral is a parallelogram. So we have to prove that the quadrilateral is a parallelogram. That means here we have to show that other pair is also parallel to each other. मग त्यासाठी कन्स्ट्रक्शन आहे ड्रॉ सेगमेंट PR, then proof. पहिल्यांदा आपल्याला हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहेत, तर त्यासाठी ही जोडी तर आहे, सेगमेंट PR हा कॉमन आहे. आता ही जोडी पॅरलल असल्यामुळे हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट असतील, अल्टरनेट अँगल, तर ते लिहायचं आहे. तर सेगमेंट PS पॅरलल सेगमेंट QR, therefore
angle SPR congruent angle QRP. स्टेप नंबर 1. आणि याला कारण इथे लिहायचं अल्टरनेट अँगल्स. मग याचा वापर आपल्याला कॉन्ग्रुएन्स साठी करता येईल. तर इन ट्रायंगल SPR and triangle QRP, angle SPR congruent angle QRP याला कारण from 1. त्यानंतर सेगमेंट PS congruent segment RQ given segment PR congruent segment RP common. Therefore triangle SPR congruent triangle QRP by SAS टेस्ट. मग SAS टेस्ट ने हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट झाले. मग आपल्याला ही जोडी घेता येईल. अल्टरनेट अँगल्स होतात हे करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल. ही जोडी आपल्याला घेता येईल. मग अँगल P चं नाव याप्रमाणे. तर अँगल P आणि इकडं अँगल R चं नाव. अँगल R चं नाव घेता येईल SRP असं घेतलं SRP. तर इकडं QPR. अँगल SRP congruent angle QPR corresponding angle of congruent triangle. आणि पुढे खाली लिहायचं and they are alternate angles. Therefore by alternate angle test we can write segment PQ parallel segment RS. Step number 2. But segment PS parallel segment QR. Let it be step number 3 and let it be given. So from 2 and 3 opposite sides are parallel, therefore it is a parallelogram. Therefore quadrilateral PQRS is a parallelogram. So in this way we can prove it. Now this is example number 1 from exercise 5.2. In this figure quadrilateral ABCD is a parallelogram and P and Q are midpoints of AB and CD respectively. So we have to prove that this quadrilateral is a parallelogram. हा parallelogram आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. मग त्यासाठी पहिल्यांदा quadrilateral ABCD is a parallelogram. मग पॅरलेलोग्राम आहे म्हणल्यानंतर अपोजिट साइड्स पॅरलल आहेत. तर सेगमेंट AB पॅरलल सेगमेंट CD. AB आणि CD पॅरलल आहेत. मग AB वरच हा पॉइंट P आहे याचा अर्थ AP आणि इकडे CQ हे पण पॅरलल होतील. मग therefore we can write segment AP parallel segment CQ. Step number 1. ही या अपोजिट साइड्स पॅरलल झाल्या. आता आपल्याला हीच जोडी कॉन्ग्रुएंट दाखवायची आहे. मग त्यासाठी सेगमेंट AB कॉन्ग्रुएंट सेगमेंट CD याला कारण लिहू शकतो आपण अपोजिट साइड्स ऑफ पॅरलेलोग्राम. मग यालाच आपण शॉर्ट मध्ये
AB इज इक्वल टू CD असं लिहू. मग दोन्ही बाजूला हाफ न मल्टिप्लाय केलं तर 1/2 इंटू AB इज इक्वल टू 1/2 इंटू CD. या इथं कारण लिहू शकतो मल्टिप्लाइंग बोथ साइड बाय 1/2. मग AB चा अर्धा भाग, मग हा AP येतो आणि PB पण येतो. आपल्याला पाहिजे AP, म्हणून या ठिकाणी आपण घ्यायचं AP कॉन्ग्रुएंट. आता CD चा अर्धा भाग आपण हा घेणार आहोत CQ. सो AP इज इक्वल टू CQ. मग यालाच आपण व्यवस्थित लिहू सेगमेंट AP कॉन्ग्रुएंट सेगमेंट CQ. लेट इट बी स्टेप नंबर 2. मग पहा स्टेप नंबर 1 मध्ये अपोजिट साइड्सची एक जोडी पॅरलल आहे आणि इक्वेशन 2 मध्ये तीच जोडी कॉन्ग्रुएंट पण आहे. मग इफ वन पेअर ऑफ अपोजिट साइड इज पॅरलल and congruent, then the quadrilateral is a parallelogram. So this quadrilateral becomes a parallelogram. Therefore from 1 and 2 we can write quadrilateral APCQ is a parallelogram. So in this way we can prove this example. This is example number 3. So in this point G is centroid of triangle DEF. That means segment DM is median. So that we are going to use. So in triangle DEF, point G is centroid. Therefore we can say segment DM is median. So from this we can say point M is midpoint of EF. Therefore we can write EM is equal to MF. स्टेप नंबर 1. म्हणजेच हा मीडियन आहे म्हणल्यानंतर हे दोन भाग समान असतील तर त्याप्रमाणे आपल्याला पॉइंट M हा मिड पॉइंट मिळाला. आता त्याच बरोबर जसं आता या GH मुळे सेगमेंट EF और डायगोनल EF हा बायसेक्ट झाला, तसाच आता आपल्याला EF मुळे हा GH बायसेक्ट झाला हे दाखवायचं आहे. मग त्यासाठी DG is to GM. This ratio is 2:1. So here we can write DG is equal to 2 into GM. यावरून आपण लिहिलं DG is equal to 2 into GM. Let it be step number 2. But we know that DG is equal to GH. स्टेप नंबर 3 याला आपण गिवन म्हणू. तर DG च्या जागी हे GH इथे लिहिता येईल. मग GH is equal to 2 into GM. Therefore we get GM is equal to half of GH. हे दोन इकडे घेतलं तर खाली येईल म्हणजेच 1/2 into GH. तर GM is equal to 1/2 into GH. मग याच्यावरून आपल्याला काय लिहिता येईल पहा GM is half of GH. याचा अर्थ हा अर्धा भाग आहे. हा अर्धा भाग आहे याचा अर्थ हा उरलेला अर्धा भाग आहे. याचाच अर्थ हा पॉइंट M हा GH चा मिड पॉइंट होतो आहे. मग therefore here we can write point M is midpoint of GH. Therefore here we can write GM equal to MH. Step number 4. So from 1 and 4 इक्वेशन 1 आणि इक्वेशन 4 काय सांगते या ठिकाणी की
डायगोनल एकमेकांना बायसेक्ट करतात. मग इफ द डायगोनल्स बायसेक्ट इच अदर देन दॅट क्वाड्रिलॅटरल इज अ पॅरलेलोग्राम. म्हणून फ्रॉम 1 and 4 वी कॅन राईट क्वाड्रिलॅटरल GEHF is a parallelogram. तर अशा पद्धतीने आपण हे पॅरलेलोग्राम प्रूव्ह करू शकतो. Now this is example number 4. Quadrilateral ABCD is a parallelogram and these are bisectors of all angles and that forms this quadrilateral PQRS. So we have to show that quadrilateral PQRS is a rectangle. So quadrilateral ABCD is a parallelogram. So we get that adjacent angles are supplementary. Adjacent angles हे supplementary असतात. मग measure of angle BAD plus measure of angle ABC is equal to 180. Dividing both side by 2. So 1/2 into measure of angle BAD plus 1/2 into measure of angle ABC is equal to 1/2 into 180. So half of BAD, या BAD हा जो कोण आहे हा A याचा अर्धा भाग, तर अर्धा भाग घेताना आपण हा भाग घेणार आहोत. मग याचं नाव अँगल SAB करू आपण. मग मेजर ऑफ अँगल SAB प्लस हाफ ऑफ ABC याचा अर्धा भाग आपण हा घेऊ. अँगल मेजर ऑफ अँगल ABS is equal to 90. Step number 1. मग in triangle SAB measure of angle SAB plus measure of angle ABS plus measure of angle ASB is equal to 180. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची बेरीज 180 असते. मग या दोघांची बेरीज 90 आहे. तर 90 डिग्री प्लस मेजर ऑफ अँगल ASB is equal to 180. मेजर ऑफ अँगल ASB is equal to 180 minus 90, that is measure of angle ASB is equal to 90 डिग्री. म्हणजे हा कोण हा 90 झाला, हा 90 झाला, याचा अर्थ हा कोण 90 झाला, वर्टिकली अपोजिट अँगल. मग या ठिकाणी लिहिता येईल मेजर ऑफ अँगल PSR is equal to measure of angle ASB is equal to 90 degree. Vertically opposite angles. हे झालं स्टेप नंबर, याला आपण लिहू 2. म्हणजेच या ठिकाणी आपण या चौकोनाचा एक कोन काटकोन दाखवला. आता त्याच पद्धतीने उरलेले कोन आपल्याला काटकोन दाखवता येतात. अजून एक प्रूफ आपण या पद्धतीचं करूयात. तर अँगल ABC प्लस अँगल BCD is equal to 180. दिस पेअर ऑफ ऍडजसंट अँगल आपण ही पेअर घेतली आहे. मग या ठिकाणी दोन्ही बाजूला हाफ न मल्टिप्लाय केलं. अँगल ABC प्लस हाफ ऑफ अँगल BCD is equal to हाफ ऑफ 180. मग या ABC चा अर्धा कोन जो घ्यायचा आहे तो आपण आता यावेळेस हा घेणार आहोत. मग याचं नाव लिहिताना या ट्रायंगल नुसार लिहायचं आहे, PBC प्रमाणे लिहायचं आहे. तर याचं नाव येईल PBC. सो मेजर ऑफ अँगल PBC
प्लस मेजर ऑफ अँगल. आता BCD चं नाव लिहिताना हा सी घ्यायचा आहे, तर PCB अँगल PCB इज इक्वल टू 90 डिग्री. मग याला आपण स्टेप नंबर लिहू 3. मग इन ट्रायंगल PCB मेजर ऑफ अँगल PBC प्लस मेजर ऑफ अँगल PCB प्लस मेजर ऑफ अँगल CPB इज इक्वल टू 180. तर या दोघांची बेरीज 90 आहे. सो 90 डिग्री प्लस मेजर ऑफ अँगल CPB इज इक्वल टू 180. मेजर ऑफ अँगल CPB is equal to 180 minus 90, that is measure of angle CPB is equal to 90 degree. अँगल CPB लिहिण्याच्या ऐवजी अँगल QPS लिहूया. मेजर ऑफ अँगल QPS is equal to 90 degree. So similarly we can prove that measure of angle SRQ is equal to measure of angle PQR is equal to 90 degree. या दोघांचंही मेजर 90 असेल. मग therefore याला आपण स्टेप नंबर 4 आणि याला 5. पहा 90 अंशाचे कोण कुठे कुठे आले ते पाहायचं आहे. तर पहिल्यांदा या ठिकाणी हा PSR इक्वेशन 2, त्यानंतर दुसरा या ठिकाणी आणि उरलेले दोन इथं, म्हणजेच इक्वेशन 2, इक्वेशन 4 आणि इक्वेशन 5. फ्रॉम 2, 4, 5 quadrilateral PQRS is a rectangle. कारण सर्वच कोण काटकोन झाले आहे त्याचे, म्हणजे हा रेक्टँगल झाला. नाउ दिस इज एक्झाम्पल नंबर 5. Quadrilateral ABCD is a parallelogram and here point PQRS are taken on 4 sides such that AP is equal to BQ is equal to CR is equal to DS. So here we have to prove that quadrilateral PQRS is a parallelogram. So for that quadrilateral ABCD is a parallelogram. So we can take segment AD congruent segment BC and segment AB congruent segment CD. Here we can write opposite sides of parallelogram. So here in short we can write AD is equal to BC. Now AD is AS plus DS is equal to BC is BQ plus QC. मग या ठिकाणी DS आणि BQ कॉन्ग्रुएंट आहेत. मग या ठिकाणी याला आपण कॅन्सल करू. हे झालं AS is equal to QC. या इथं आपण याला कारण लिहू DS is equal to BQ आणि त्यामुळं हे कॅन्सल झालं. मग याला स्टेप नंबर 1. तसंच दुसरी पेअर घ्यायची आहे. AB is equal to CD. आता AB म्हणजेच AP plus PB is equal to CD तर CR plus DR. मग या ठिकाणी CR आणि AP कॉन्ग्रुएंट आहेत. मग हे AP आणि हे CR कॅन्सल झालं तर PB is equal to
dr. स्टेप नंबर 2 या ठिकाणी कारण लिहिता येईल AP इज इक्वल टू CR. मग या ठिकाणी आपल्याला हा त्रिकोण आणि हा त्रिकोण हे कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहेत. मग या इथं आपण याचं नाव घेऊ APS. तर इन ट्रायंगल APS अँड ट्रायंगल याचं नाव घ्यायचं CRQ. CRQ. मग सेगमेंट AP कॉन्ग्रुएंट सेगमेंट CR याला गिव्हन. त्यानंतर सेगमेंट PD सेगमेंट AS सेगमेंट AS कॉन्ग्रुएंट सेगमेंट CQ याला लिहिता येईल फ्रॉम 1. मग आणि तिसरा एलिमेंट हा अँगल A चं नाव PAS कॉन्ग्रुएंट अँगल RCQ याला कारण लिहिता येईल अपोजिट अँगल्स ऑफ पॅरलेलोग्राम. मग therefore triangle APS congruent triangle CRQ by SAS टेस्ट. मग त्या टेस्ट नुसार आपल्याला सेगमेंट PS कॉन्ग्रुएंट सेगमेंट RQ हे मिळालं. याला आपण लिहू स्टेप नंबर 3. जसं ही जोडी आपण कॉन्ग्रुएंट दाखवली तसं आता ही जोडी कॉन्ग्रुएंट दाखवायची. तर सिमिलरली इन ट्रायंगल DSR and triangle BQP segment DS congruent segment BQ given, then angle D, that is SDR congruent angle QBP याला कारण अपोजिट अँगल्स ऑफ पॅरलेलोग्राम. आणि DR सेगमेंट DR कॉन्ग्रुएंट सेगमेंट BP याला कारण लिहायचं फ्रॉम 2. therefore triangle DSR congruent triangle BQP by SAS टेस्ट. मग याच्यावर आपल्याला याची जोडी घेता येते आहे ती आहे SR सेगमेंट SR कॉन्ग्रुएंट सेगमेंट QP करस्पॉन्डिंग साइड ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल याला स्टेप नंबर 4 म्हणायचं. मग फ्रॉम 3 and 4 we can write quadrilateral PQRS is a parallelogram. पहा इक्वेशन 3 आणि इक्वेशन 4 पाहू एकदा. इक्वेशन 3 सांगते PS कॉन्ग्रुएंट RQ. PS कॉन्ग्रुएंट RQ म्हणजे ही जोडी कॉन्ग्रुएंट आहे. आणि इक्वेशन 4 सांगतं SR कॉन्ग्रुएंट QP म्हणजे PQ. तर ही जोडी कॉन्ग्रुएंट आहे. इफ अपोजिट साइड्स आर कॉन्ग्रुएंट देन द क्वाड्रिलॅटरल इज अ पॅरलल.